आज मी चाललो आहे मेंगलोर एक्सप्रेसने कणकवलीला गावी. तिकीट रिझर्वेशन करायला काही प्रॉब्लेम आला नाही. वेटिंग लिस्ट होतं 71. कन्फर्म झालं तिकीट. मी सेकंड क्लासचंच काढलं आहे, स्लीपरचं काढलं नाही तिकीट. मेंगलोर कसं आहे, कारण एकदम फास्टमध्ये वगैरे जाते. म्हणजे इकडून साधारण 11:15ला आपण बसलो की सकाळी 6-7पर्यंत आपण कणकवलीला पोचतो. जास्त स्टेशन हॉल्ट घेत नाही, त्यामुळे एकदम बेटर आहे. आणि मी ज्यावेळी मुंबईला जॉबला होतो तर त्यावेळी देखील मी मेंगलोरला जायचो, तर तेव्हाची देखील भरपूर मजा होती. त्यामुळे कोकण करण्यापेक्षा मी मेंगलोर सजेस्ट करतो जायला. तर मंडळी, आपण ह्या सुवर्ण कोकणच्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपला मेंगलोर एक्सप्रेसचा प्रवास बघणार आहोत, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इंस्टा आणि फेसबुकला आम्हाला फॉलो करायला देखील विसरू नका. इकडे आता मी वरती ब्रिज जवळ आहे. 5 आणि 6 नंबर. इकडे एक खोपोली फास्ट लागली आहे आणि CSMT फास्ट लागली आहे. तर इथून खाली उतरणार आहोत. ज्यावेळी कोच पोझिशन डन होईल त्यावेळी बघूया कुठल्या प्लॅटफॉर्म, म्हणजे कुठे जायचं आहे ते. D2मध्ये रिझर्वेशन आहे. ठाणा स्टेशनवर बघितलं तर गर्दी भरपूर कमी आहे. हा आहे CSTकडे वगैरे जाणारा प्लॅटफॉर्म. तर गर्दी भरपूर कमी आहे. म्हणजे मी पण आता आलो जोगेश्वरीवरून, मला वाटलेलं दादरवरून गर्दी मिळेल, पण तसं काही झालं नाही. गर्दी भयंकर कमी होती, म्हणजे 50%पेक्षा पण कमी होती. आणि प्लॅटफॉर्म देखील भरपूर खाली आहेत. आणि आता 10 वाजलेत, 10:15. जस्ट आता अनाऊन्समेंट झाली आहे ट्रेनची. प्लॅटफॉर्म नंबर 5वर येते. एक खोपोली फास्ट लोकल आहे, ती गेल्यानंतर कदाचित त्याच्या मागून येईल. हा आहे प्लॅटफॉर्म नंबर 5 आणि वरती स्क्रीनवर लावलेलं आहे कोच नंबर 4च्या ठिकाणी S7 आहे. आणि इकडे बघा 01133 कोच नंबर 3. तर त्या ठिकाणी D2 आहे आणि माझं रिझर्वेशन D2मध्ये आहे. त्याच्या पुढे आहे इंजिन. आता खोपोलीला जाणारी लोकल आलेली आहे आणि ह्या लोकलनंतर आपली मेंगलोर एक्सप्रेस येणार आहे. गर्दी बघा, एवढी गर्दी नाही आहे, नाहीतर रेग्युलर ह्या ट्रेनमध्ये तुम्ही चढू शकत नाही, एवढी भन्नाट गर्दी असते. म्हणजे 50%पेक्षा देखील कमी आहे गर्दी. आपली ट्रेन आलेली आहे. लवकर आली. 22:45चा टायमिंग होता, पण 22:39लाच आली आहे. आणि इकडे आता जनरलची लाईन वगैरे काही नाही आहे, कारण सध्या सर्वजण रिझर्वेशनचेच फक्त पॅसेंजर घेत आहेत. नाहीतर इकडे लाईन लावावी लागायची. 2च डबे असतात तिला जनरल, एक CSTसाठी आणि दुसरा आहे तो ठाण्यासाठी. ठाण्यासाठीचा हा पहिला असतो डबा. तर आपली ट्रेन आलेली आहे. जर आधीसारखी परिस्थिती असली असती तर एवढ्यात भरपूर धक्काबुक्की असते. पूर्ण RPF वाले वगैरे असतात ना, त्यांना सगळं कवर करावं लागतं, नाहीतर भरपूर गर्दी होते. आता रिझर्वेशन असल्यामुळे तेवढा काही धक्काबुक्की वगैरे होणार नाही.
हा आहे D2. रिझर्वेशन असून पण देखील बघा लोक कशी धावत एकदम ट्रेन पकडते. तुमचा 34 आणि 37 आहे इकडे आहे ना इथे. हे बघा 34 हा बघा इथे. हा इकडे सगळेजण घाई करतात. मी एकदम सावकाश चढणार आहे. जर रिझर्वेशन नसलं असताना तर मी सर्वांच्या आधी चढतो. ती पण एक ट्रिक होती, ते मी तुम्हाला सांगतो नंतर. तर इकडे 41 to 90 म्हणजे ह्या ठिकाणी कुठेतरी माझा डब्बा येणार, सॉरी सीट येणार माझी. बघूया. 84 सीट नंबर. बॅग वगैरेचं बोलतो. विंडो वगैरे मिळाली नाही, सीट विंडोचे जस्ट बाजूलाच मिळाली. आणि आता निघते ट्रेन. आईला वगैरे फोन केला घरी, कारण पहिलं काम ते असतं की घरच्यांना फोन करून सांगतात. आणि बरोबर ॲक्युरेट टायमिंगला ट्रेन निघाली आहे. गर्दी एवढी नाही आहे. सीट बाय सीट सर्व माणसं आहेत. सीट बाय सीट सर्व माणसं आहेत. आणि इकडे माझी एक त्याच्या बाजूला विंडो आहे. एक ट्रेन निघालेली आहे ठाण्यावरून बरोबर ॲक्युरेट टायमिंगला. आता आपण दिवा स्टेशनच्या जवळ आलो आहे. गर्दी बघा, भयंकर गर्दी आहे दिवा स्टेशनच्या इथे. ही बघा आपली दिवा पॅसेंजर एकदम नव्या ढंगात दिसते आपल्याला. नवीन LHB कोच लावलेले आहेत. आणि हे दिवा स्टेशन आहे पूर्ण खाली आहे, रिकामी. तर ही गाडी आता परत रिटर्न पनवेलला जाणार आणि परत मग दुसऱ्या दिवशी सकाळी रिटर्न येईल. आता 10:56 झाले. वाव. आता आपण मगाशी ठाण्यावरून निघालो, त्याच्यानंतर आता निवास स्टेशन जस्ट क्रॉस झाले. आता इथून डायरेक्ट पॉईंट असणार आहे तो पनवेल. आणि पनवेलला डायरेक्ट रत्नागिरी. सकाळी 4 वाजता रत्नागिरीचा पॉईंट आहे. ओव्हरऑल आता बघूया पनवेल सोडल्यानंतर पूर्ण 5 जणांचे क्रॉसिंगला थांबेल तर ट्रेन. ही फास्ट एकदम एक्सप्रेस असल्यामुळे जास्त करून जे प्रवासी वगैरे असतात, ज्यांना लवकर सकाळी पोहोचायचं असतं गावी, या ट्रेनने प्रवास करतात. आणि या ट्रेनला फक्त 2च जनरल डबे असतात. सध्याचा रिझर्वेशन आहे त्यामुळे गर्दी कमी आहे, नाहीतर इथे जागा देखील नसते. मी ज्यावेळी 1-2 वर्षापूर्वी प्रवास करायचो या ट्रेनने, तर त्यावेळी इकडे पूर्ण सगळं पॅक असायचं. मी CSTला जायचो बसायला, कारण CSTला कसं असायचं की ही एक ट्रेन होती, हिला लाईन नसायची त्यावेळी. कोकण कन्या वगैरे राज्यराणी आहेत, त्यांना लाईन लावावी लागायची. तर त्यावेळी माझा मित्र लाईनमध्ये उभा राहायचा जो CSTला राहतो. पण त्यावेळी देखील ट्रेन पकडायची मजा वेगळी होती. मस्त अशी ज्यावेळी ट्रेन प्लॅटफॉर्मला लागते तर त्यावेळी आम्ही चालत्या ट्रेनमध्ये ती ट्रेन पकडायचो आणि सीट वगैरे पकडायचो. असा पूर्ण प्रवास होता. भरपूर डेंजर होता, पण त्यावेळी ती मजा यायची. जनशताब्दीनंतर 2nd नंबर या ट्रेनचा येतो. आणि सध्या आता राजधानी वगैरे चालू झाली आहे, पण राजधानीचं तिकीट सर्वसामान्यांना परवडत नाही. याचं तिकीट कसं त्यावेळी 160-170 असायचं जनरलचं, त्यामुळे बहुतेक जण याच ट्रेनने प्रवास करायचे. कणकवलीला साधारण सकाळी 6 वाजता वगैरे पोचते ही गाडी आणि रत्नागिरीला सकाळी 4 वाजता. तर आता बघूया क्रॉसिंग वगैरे कोणत्या प्रकारे लागते, तर मधले मी तुम्हाला अपडेट देतच राहील. आमचे सबस्क्रायबर वाढवतोय. सॅप MP आलंय सर्चमध्ये. आमच्या चॅनलचा हा एक प्रॉब्लेम आहे की नोटिफिकेशन पण ऑन कर. हां, ऑल करून ठेवा. ओके, तर 1 सबस्क्रायबर वाढलेले आहेत आमचे. तुम्ही काय जाताला? कणकवली. ओके, कणकवलीत गाव कायचा? मालवणमध्ये. ओके. तर हे देखील मालवणमध्ये जातले आहेत पूर्ण. आता बघा मस्तपैकी असे झोपलेले आहेत माणसं, कारण सीट बाय सीट सर्व आहेत. आणि ज्यावेळी जर जनरल डबा असता म्हणजे विदाऊट कोविडच्या काळात, तर हे वरचे देखील पॅसेज आहेत ना, तिकडे देखील माणसं सर्व बसायची.
आणि या सामानाच्या रॅकवर देखील माणसं बसायची किंवा हे सामान एवढं भरपूर पॅक केलेलं असायचं. आणि हा पॅसेज तर तुम्हाला खाली दिसणं बेंगलोरला म्हणजे असं कधीतरी क्वचित, म्हणजे हा खाली तसा भेटणारच नाही. हा डबा ठाण्यासाठी रिझर्व असायचा, तरी देखील फुल जाम असायचा हा. भरपूर मजा यायची, पण त्यावेळी आपल्याला सीट मिळणार नाही. वरची सीट मिळणं तर एकदम अतिशय मुश्किल असायचं. पण ती जनरल डब्याची प्रवास करण्याची मजा एक वेगळीच होती. आणि भांडणं त्याच्यामध्ये सीटसाठी अक्षरशः इथे ह्या पॅसेजमध्ये देखील माणसं उभं राहायची. आता मस्तपैकी झोपून प्रवास करतोय. माझी आहे 84 विंडोच्या बाजूची. आता आपण पनवेल स्टेशनला आलो आहे. बघा समोसेवाला पूर्ण चालत्या ट्रेनमध्ये चढला. हे आता आलं आहे पनवेल स्टेशन. आता पनवेल स्टेशन आलं आहे. बघूया पनवेलला किती जण चढतायत, ती गर्दी किती होते ती. विदाऊट कोविड काळामध्ये तर भयंकर, म्हणजे पनवेलवाल्यांना बसायला जागा मिळायची नाही, दरवाजाच खोलायचे नाहीत. त्यावेळी देखील RPFवाले आणि भरपूर म्हणजे अशी तक्रारी वगैरे व्हायच्या, भांडणं वगैरे व्हायची. आता तसा उरला नाही आहे कारण आता जनरलला देखील रिझर्वेशन आहे. अगदी म्हणजे आपण स्लीपरचं जरी रिझर्वेशन केलेलं असायचं तरी देखील त्यामध्ये माणसं चढायची आणि जो मधला पॅसेज आहे त्याच्यामध्ये बसायची. त्यामुळे जे रिझर्वेशनवाले असायचे भरपूर त्रास व्हायचा त्यांना. हा बघा कसा चढतो आहे तो. तर या टाईपमध्ये आम्ही चढायचो ज्यावेळी बेंगलोर CSTला लागायचे प्लॅटफॉर्मला. थोडं रिस्की आहे, पण सीट मिळवण्यासाठी तेवढं करावं लागायचं. नाहीतर या पॅसेजमध्ये उभं राहून किंवा दरवाजावर राहून नाहीतर बाथरूमच्या बाजूला राहून प्रवास करावा लागायचा. पण त्या प्रवासाची मजा एक वेगळीच असायची. मी तर 1-2 वेळा बेंगलोरला पूर्ण स्टँडिंग म्हणजे रत्नागिरीपर्यंत स्टँडिंग प्रवास केलेला. आणि गणपतीच्या काळात तर फुल वाटच, त्याच्यामध्ये तर बघायलाच नको. त्याच्यामध्ये मुंगी शिरायला देखील जागा नसायची. समोसेवाल्याने आलेले आहेत. एवढी जास्त गर्दी नाही आहे. हा आहे आपला डबा सेकंड क्लास आणि इकडे आपली सीट आहे. त्याच्यानंतर इकडे आहे अपंगांसाठी वगैरे आणि लेडीजसाठी रिझर्व आणि पुढे आहे इंजिन. तर या डब्यांचा एक प्रॉब्लेम का होतो की ज्यावेळी बोगद्यात वगैरे जाते ना ट्रेन तर त्यावेळी धूर वगैरे भयंकर येतो आणि इंजिनचा आवाज देखील भयंकर येतो. आणि हे डबे जुनेच जोडलेले आहेत. नवीन जर LHB कोच असले असते तर अजून मजा आली असती, जरा सीट वगैरे चांगलं. तर याच्यामध्ये पण आहोत तसं कम्फर्टेबल. पनवेलवरून निघाले ट्रेन. तो जो ग्रुप आहे त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे त्यांना समजत नाही आहे नक्की त्यांची कोणती ट्रेन आहे ती. पनवेल स्टेशन आता जस्ट सोडलं आहे आणि इकडे पोलीस कर्मचारी वगैरे देखील आहेत. तर आता नेक्स्ट हॉल्ट असणार आहे रत्नागिरी. मध्ये क्रॉसिंगसाठी थांबेल ट्रेन. तर आता बघूया कुठे क्रॉसिंगसाठी थांबते. ती एकदम सुसाट असते ट्रेन, भरपूर मजा येते प्रवास करायला. म्हणजे रात्री तुम्हाला जर झोप लागली तर तुम्ही डायरेक्ट रत्नागिरीलाच जाग येते आपल्याला, किंवा मध्ये क्रॉसिंग लागला तरच. आता वाजलेत रात्रीचे 12:30 आणि आपण पोचलो आहे रोहा स्टेशनजवळ. तर रोहा इथून कोकण रेल्वेचा रूट चालू होतो. तर त्यामुळे प्रत्येक ट्रेन इथे एक मिनटासाठी वगैरे हॉल्ट घेते आणि त्याच्यानंतर मग पुढची जर्नी चालू होते आपली. आणि रात्री 12:30 वाजता पूर्ण रोहा स्टेशन सामसूम आहे. हे बघा रात्रीचे 12:37 झाले आणि पूर्ण रोहा स्टेशन ते सामसूम आहे. आणि ह्या ज्या लाईट्स आहेत या आपल्या एखादी ट्रेन यायची असल्यावर पेटतात आणि त्याच्यानंतर परत ऑफ होतात. रोहा स्टेशनजवळ थांबली आहे गाडी आणि कोणीही उतरलेलं नाही आहे. एक फक्त व्यक्ती उतरली आहे. तर ती स्लीपरमधून मला वाटतं जनरलमध्ये आली आहे. कर्मचारी कोण असतील रेल्वेचे तर त्यांनी कदाचित इकडे त्यांना पाठवलं असेल तिकीटच्या इश्यूमुळे.
नाहीतर ज्यावेळी हा जनरल डबा फुल असायचा ना, तर इथले जे पूर्ण सगळे व्यक्ती असायचे ते पूर्ण स्टेशनला यायचे बाहेर. एक वेगळीच मजा असते जनरल डब्याने प्रवास करण्याची. तिकडे रेल्वे कर्मचारी इंजिन आणि डब्यांच्या मधला जॉईंट वगैरे सर्व चेक करतायत. इंजिनची काय म्हणजे चेकिंग वगैरे असेल ती, कारण इथून आता पुढे कुठे क्रॉसिंग लागलं तरच गाडी थांबेल, कारण इथपर्यंतच आपला डबल रूट आहे. पुढे देखील काम चालू आहे डबल रूटचं, आणि बाकी स्टेशन पूर्ण सामसूम. मित्रांनो, अजून देखील काही एक्सपिरियन्स आहेत जे मी शेअर करणार आहे. तुम्ही देखील जर जनरलने प्रवास केला असेल, नक्कीच केला असेल जनरलने प्रवास, तर त्याच्या देखील तुमच्या काही आठवणी असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अजून काही गमती जमती आहेत त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ बघा. रोहा स्टेशनवरून ट्रेन निघाली आहे आणि आता पुढे बघूया कुठे क्रॉसिंगसाठी थांबते ती. रोहा स्टेशन आपलं आता मागे गेलं आहे. ज्यावेळी गर्दी असायची ना, म्हणजे प्रवास करायचो कोविडच्या आधी, तर त्यामुळे टाईमपास काय नसायचा. गर्दीमध्ये माणसं असायची, त्यांच्याबरोबर चर्चा करत गोष्टी वगैरे नवीन व्हायच्या, गप्पा वगैरे चालत प्रवास करायचा. काही तासानंतर कंटाळा यायचा की जास्त वेळ गप्पा करून मारतात. मग वगैरे नॉर्मल करायचा की ट्रेनमध्ये ज्या लॅपटॉप वगैरे असतात वगैरे असतात, तर त्या वाचत बसते, तर थोड्या काळाला टाईमपास करायचा, किंवा मोबाईलवर गाणी ऐकायची. तर मोबाईलची बॅटरी देखील काही वेळानंतर संपायची, पण हा एक टाईमपास एक बेटर असायचा. तर हे बघा, हे आहेत साईन बोर्ड्स, हे पूर्ण वाचून काढायचे. म्हणजे पहिल्यांदा वॉर्निंग, डोअर्स वगैरे ओपन करू नका, की स्टेशनला चेन स्नॅचिंग वगैरे होऊ शकतं. त्याच्यानंतर इकडे हेल्पलाईन नंबर, इकडे कोणत्या इमर्जन्सीमध्ये कोणता नंबर डायल करायचा ती सर्व माहिती आहे दिलेली. त्याच्यानंतर जे कर्मचारी वगैरे असतात ट्रेनचे, त्यांना टिप्स वगैरे द्यायची नाही. फायर वगैरे प्रिव्हेंट करण्यासाठी काय ऑप्शन्स आहेत, म्हणजे ते काय करू नये त्याच्याबद्दलची माहिती. ह्युमन पॅसेंजर जागेत हॅरेसमेंट केलं तर त्याची पण इथे. त्याच्यानंतर इंडियन रेल्वे सर्व्हिस बेटर त्यांच्या हेल्पसाठी. नंतर तुमचं जर टॉयलेट वगैरे क्लीन करायचं असेल तर कोणते वगैरे ऑप्शन, किंवा कोण संदर्भात काही प्रॉब्लेम असेल तर इकडे कोणते हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, तर त्यावर तुम्ही तुमचा PN नंबर मेसेज करून ती सर्व्हिस तुम्ही मॅनेज करू शकता. तर असा हा साईन बोर्ड पूर्ण वाचायचा, हा एक टाईमपास असायचा. त्याच्यानंतर वेस्ट कंट्रोल सर्व्हिस देखील बघा कधी केलेले आहे ते वाचत असायचं. त्याच्यावर 10/7/2020ला ड्यू होता, तर त्याच्यानंतर कधी झालेला नाही. त्याच्यानंतर इथे हा जो कोच नंबर वगैरे लिहिलेला आहे, आपत्कालीन खिडकी, या लाईट्स, ही वरची लाईट्स, तर यांची सर्वांबद्दलची माहिती आहे ती नेटवर वगैरे सर्च करण्याची हा उद्योग चालू असायचा आमचा. त्याच्यानंतर इकडे बसण्याची देखील एक वेगळीच मजा होती. थंडीमध्ये हा जो कॉर्नर आहे तिथला दरवाजाच्या भोवती गॅस, तिथून भरपूर हवा यायची बेकार, त्यामुळे त्याला पेपर वगैरे लावून तो पॅक करायचा. पावसामध्ये या पॅसेजमध्ये पाणी असायचं, तर त्यामुळे प्लास्टिकच्या पिशव्या, रेनकोट वगैरे जे आपल्याकडे असायचे, तर ते असे खाली आणून त्याच्यावर बसायचं. एक वेगळीच मजा असायची, आणि बसायला मिळणं तर भरपूर मोठी गोष्ट होती. आणि इकडे वरती हे जे रॅक्स आहेत सामान ठेवण्यासाठी, त्याच्यावर झोपायला मिळणे देखील असं दुर्लभच गोष्ट. आणि कारण ह्याच्यामध्ये बसायची देखील गोष्ट एकदम कठीणच असायची, कारण हा पूर्ण स्लोपिंगमध्ये आहे. हे जे स्टीलचे रॉड्स वगैरे आहेत ते भरपूर लागायचे. नंतर ह्या लाईट्स वगैरे बंद करणं, फॅन वगैरे पेन घालून चालू करणं, या सर्व करामती करण्यामध्ये पूर्ण आपलं डेस्टिनेशन यायचं. त्या प्रवासाची एक मजा वेगळी होती. आता पूर्ण सर्व स्ट्रिक्ट करून ठेवलं इथे, म्हणजे जे ट्यूबलाईट्स वगैरे फिरवून चालू करायचे, बंद करायचे, त्यासाठी आता ग्लासचं प्रोटेक्शन आहे दिलेलं. आणि पंख्यांची तर काय प्रोसिजर तीच आहे, म्हणजे पंखे तर आहेत त्याच कंडिशनमध्ये आहेत, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही. तर भरपूर एक मजा यायची वेगळी. तर आता
रात्रीचे 1:30 झाले आणि रोहा वगैरे सोडण्यात तर थोडीशी झोप देखील येते, त्यामुळे आता थोडासा झोपणार आहे. बघूया रत्नागिरीला वगैरे जागेची किंवा मध्ये कुठे जर गाडी थांबली तर ते देखील आपण अपडेट तुम्हाला देऊया. तर ते नक्की करा, कारण उद्या सकाळी परत काम झोप येईल. अजून तरी ट्रेन ऑन टाईम चालली आहे. शक्यतो मेंगलोर एक्सप्रेस क्रॉसिंग वगैरे देत नाही जास्त आणि रात्रीच्या वेळेस थोड्या कमी गाड्या असतात. फक्त तिकडून येणाऱ्या कोकण कन्या, मेंगलोर, मत्स्यगंधा, त्यानंतर राज्यराणी वगैरे तर यांचे क्रॉसिंग वगैरे लागतात. त्यांना देखील वगैरे समजा जाग आली त्याच्या देखील मी अपडेट तुम्हाला नक्की नाही त्याची जरा डुलकी करतो. इकडे प्रत्येकाची झोपण्याची स्टाईल वेगवेगळी आहे. हे काही जण वरती झोपले आहेत, काही जण इकडे पूर्ण सीट अडवून झोपले आहेत. हे बसले बसले डुलकी काढत आहेत. हा इकडे वाकून झोपला आहे, त्याने तिकडे पाय सोडले. हे देखील इकडे सीटला टेकून झोपले आहेत, खिडकी वगैरे बंद करून. ह्या जो सर्व प्रकार आहे तुम्हाला जनरल डब्यामध्येच अनुभवता येतो. आणि मी एकटा जागा आहे फक्त. एक ही विंडो ओपन आहे, बाकी ही बंद केलेली आहे. तर हे देखील विंडोला टेकून झोपले आहेत इथे. रात्रीचे 1:30 वाजले आणि पहिलं क्रॉसिंग लागले. 12:30 वाजता रोह्यावरून निघालेली ट्रेन तर आता आली आहे सापे वामणी या स्टेशनजवळ. तर पहिलं क्रॉसिंग आहे आणि बघूया कोणती एक्सप्रेस क्रॉस होते ती. समोरून ट्रेन येते, कोणती आहे काय आयडिया नाही. याच्या आधी कसं कोकण रेल्वेचं जे ॲप होतं तर त्याच्यावर ट्रेनची पोझिशन्स वगैरे कळायची, त्यामुळे ट्रेनच्या कोणत्या क्रॉसिंग आहेत ते कळणं एकदम सोयीस्कर जायचं. सध्या वर्किंग आहे ॲप का नाही ते आयडिया नाही. आणि पूर्ण धुकं आहे इथे, थोडासा गारवा देखील आहे. आणि बाकी संपूर्ण डब्यामध्ये सर्वजण झोपलेत. मी फक्त जागा आहे. कोकण कन्या आहे वाटतं, कोकण कन्या मडगाव CSTM मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस. आता वाजलेत रात्रीचे 1:30. सर्व डब्याचे लाईट्स वगैरे ऑफ आहेत. गुड मॉर्निंग मंडळी, सकाळचे 4:30 वाजलेत आणि आपण आता पोचलो आहे रत्नागिरी स्टेशनला. अर्धा तास लेट आहे ट्रेन. 4चा टायमिंग होता, 4:35 झाले. रत्नागिरीला पोहोचलो आणि चहा घेतले मस्तपैकी. हे सर्व चहा विकतात आणि इकडे लागलेली आपली ट्रेन.
फायनली पोचलो आहे कणकवलीला. सकाळचे 7 वाजलेत. 1 तास लेट झाले ट्रेन, पण व्यवस्थित आल्यानंतर कुठे क्रॉसिंगला वगैरे थांबली नाही. तर मित्रांनो, हा आमचा बेंगलोरचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करा.